आज माझं खूप मन झालं मस्त अंडा कढी खायचं, झणझणीत आणि चमचमीत. तुम्हाला पण खायचं मन आहे? बघा मग हा व्हिडिओ. बघू शकता मी 3 अंडे घेतले, 2 गिलास पाण्यामध्ये मस्त उकडत ठेवले, थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि छानपैकी उकडून घेतलेलं आहे. इथं अंडे आपले उकडून झालेले आहे. त्याचे टकर काढण्यासाठी थोडंसं मीठ घातलं ना, त्याचे टकर खूप छान निघून जातात. बघू शकता तुम्ही, खूप इझिली निघत आहेत. इथं तिन्ही अंड्याचे आपले टकर काढून झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, खूप छान टकर काढून झालेले आहेत. आणि इथं आपण आता मसाला बनवून घेणार आहोत. मसाल्यासाठी मी जे घेतलेलं आहे ते मॅरिनेशन केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि याचा आपण छानपैकी आता इथं मसाला तयार करणार आहोत. पहिले कांदा, मिरची, खोबरं, कोथिंबीर, लाल तिखट, जिरं सर्व मसाले टाकून, हळद, मीठ टाकून, मालवणी मसाला टाकून, सर्व मसाले, टोमॅटो टाकून छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकून, तेल टाकून छानपैकी आपले अंडे जे बॉईल झालेले आहेत ते याच्यात आपण फ्राय करून घेणार आहोत. बघू शकता, छानपैकी मस्त कुरपूस होईपर्यंत छानपैकी याला आतमध्ये जाईपर्यंत आपण हळद मीठ आतमध्ये जाईपर्यंत छानपैकी परतून घेणार आहोत. याला मी मधातून एक चीर मारलेली आहे, बघू शकता तुम्ही. छानपैकी अंडे आपले खुरपूस व्हायला तयार झालेले आहे. इथं आपले अंडे खुरपूस झालेले आहे, छानपैकी मी परतून घेतलेले आहे. असं केल्यामुळे कढीचा वास येत नाही, खूप छान लागतात. बघू शकता इथे त्याच पॅनमध्ये मी थोडं तेल घालून आपला मसाला ॲड करून घेतलेला आहे. बघू शकता, छानपैकी झाकण ठेवून याला 5 मिनटं मी परतून घेणार आहे. बघू शकता तुम्ही आपला मसाला कसा, आपल्या मसाल्याला खूप तेल सुटलेलं आहे. बघू शकता, तेल सुटेपर्यंत याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. इथं आपला मसाला छानपैकी मस्त तेल सुटेपर्यंत भाजून झालेला आहे. बघू शकता तुम्ही, पैकी मसाला भाजून झालेला आहे. जे आपलं मसाल्याचं पाणी होतं ते याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आणि झाकण ठेवून 10 मिनटं मस्त शिजून घ्यायचं आहे. बघू शकता, आता छानपैकी उकळी काढायची आहे झाकण ठेवून. बघू शकता, छानपैकी एक मी उकळी काढून घेतलेली आहे. जे अंडे आपण फ्राय केले होते ते याच्यामध्ये ॲड करायचे आहे आणि त्याच्यानंतर थोडीशी वरून कोथिंबीर घालून याला 2 मिनटं छानपैकी स्लो आचवर एक उकळी आणायची आहे. इथं आपली अंडा कढी रेडी आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. कोणाकोणाला अंडा कढी आवडते ते पण सांगा. आणि जाता तेवढं सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करून प्लीज. थँक्यू फॉर द वॉचिंग व्हिडिओ. चला तर बाय बाय. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी अर्चना किचन क्वीन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला 3 वाजता येणार आहे. नक्की व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला तर बाय बाय. थँक्यू फॉर द वॉचिंग.